उमेद फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय कोरोना जनजागृती पर अभिव्यक्ती स्पर्धा। उमेद फाउंडेशनच्या उमेद मायेचं घर या सामाजिक प्रकल्प इमारत बांधकामासाठी आवाहन करिता आयोजित कोरोना जनजागृती अभिव्यक्ती स्पर्धा सन 2021। फाउंडेशनच्या उमेद मायेचे घर या सामाजिक प्रकल्प इमारत बांधकाम आव्हान करिता आयोजित कोरोना जनजागृती स्पर्धेत मी प्रथमेश सोपान चौगले, माझ्या शाळेचे नाव आदर्श गुरुकुल प्राथमिक विद्यालय पेठवडगाव, माझ्या टीचरांचे नाव सवलतीचे, माझ्या कवितेचे नाव कोरोना गीत। महामारीची साथ आहे, सर्वांनी घरी थांबा, लढाई जिंकणारच ओरडून जगाला सांगा, घरात बसून नंतर ठेवून सहकार्य करा ना, एकजुटीने लढा देऊन दूर करू हा कोरोना। गल्ली चाळी दुकाने रस्ता पण झालाय शांत, परिवाराला वेळ देताना सुखावेल घराचा प्रांत, जवळ करून धीर देऊन हातावर हात धरा ना, एकजुटीने लढा देऊन दूर करू हा कोरोना। संकट आहे सर्वांवर, करा गरिबांना मदत, लॉकडाऊन दिली आहे जगण्याची मुदत, जमाव नका करू प्लीज संपर्क टाळा ना, एकजुटीने लढा देऊन दूर करू हा कोरोना। दिवस रात्र लढत आहेत पोलिसांनी, डॉक्टर मदतीसाठी पुढे आले काहीच खरे ऍक्टर, अफवा नका पसरवू खरी बातमी सांगा ना, एकजुटीने लढा देऊन दूर करू हा कोरोना। माणुसकीची परीक्षा बघणारा आहे हा रोग, क्वारंटाईन करा नाही तर भोगावे लागतील भोग, हात स्वच्छ धुवून तोंडावर मास्क लावा ना, एकजुटीने लढा देऊन दूर करू हा कोरोना। आजाराने बेजार झाली संपूर्ण विश्वधरती, मरणाचा आकडा बघून देव सुद्धा रडतील, परस्पर वाद भांडण मतभेद जिद्द सोडा ना, एकजुटीने लढा देऊन दूर करू हा कोरोना। नको करूच दूर माणसांच्या हद्दी, जगण्यासाठी झाले आता आयुष्याची रद्दी, तिरस्कार नका करू मरताना तरी जगाना, एकजुटीने लढा देऊन दूर करू हा कोरोना। असे बोलून मी माझी कविता संपवतो। धन्यवाद।